स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत। आज आपण वयाच्या संदर्भातील शाब्दिक उदाहरणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। त्याकरिता आपण एक उदाहरण निवडले आहे। सुरेश व रमेश यांच्या वयांची बेरीज वयांचे गुणोत्तर 7:2 आहे। त्यांच्या वयांचा गुणाकार 504 आहे, तर 18 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती असेल? तर आपण त्यांच्या वयाची समानपट x मानू। 7:2 म्हणजे 7 पट सुरेशचे वय आहे आणि रमेशचे वय 2 पट आहे, पण कितीच्या? xच्या। त्यामुळे 7x गुणिले 2x बरोबर 504। 7x आणि 2x चा गुणाकार आला 14x वर्ग बरोबर 504। x वर्ग बरोबर 504 छेद 14 म्हणजे उत्तर आलं 36 आणि x चा वर्ग जर 36 असेल तर x 6 असेल। मग त्यांच्या वयाचे जे गुणोत्तर 7:2 आहे त्याची समानपट 6 आल्यामुळे 6ने प्रत्येकाच्या पटीला गुणल्यानंतर त्यांचं आजचं वय मिळेल। 7×6 = 42 हे सुरेशचे वय आले आणि 6×2 = 12 हे रमेशचे वय आले। आता आपल्याला असं विचारलेलं आहे 18 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती असेल? आता 18 वर्षानंतर म्हणजे दोन्हीच्या वयात जर 18 मिळवले, 42 + 18 बरोबर 60 आणि 12 + 18 बरोबर 30, म्हणजेच 60 जसे 30 बरोबर 2 जसे 1। अशा पद्धतीनं आपण 18 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 2 जसे 1 असेल असं आपण या पद्धतीनं शोधू शकतो। अशी पद्धत जर आपण वापरली तर कमी वेळात आपलं उत्तर येईल आणि अचूक येईल। या पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका।